नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। शक्तीपीठबाबत आमदार केसरकरांचं महत्त्वाचं विधान। निलेश राणेंनी आकडेवारी सभागृहात मांडली, मोठ्या निधीची केली मागणी। आणि नापणेच्या विकासासाठी कटिबद्ध, दीपक केसरकर यांची ग्वाही। आता पाहूया सविस्तर बातम्या। नगर परिषद आणि नगरपंचायतीला मोठ्या प्रमाणात विकास निधी मिळाला पाहिजे। कोकणात मोठ्या प्रमाणात पडणाऱ्या पावसाचा विचार करता रस्ते दुरुस्तीसाठी मिळणाऱ्या निधीतही वाढ झाली पाहिजे अशी मागणी करताना आमदार निलेश राणे यांनी मिळणाऱ्या निधीची संपूर्ण आकडेवारी सभागृहात मांडली। पाहूयात। अध्यक्ष महोदय, 2025 जून पुरवणी मागण्यांवर बोलण्यासाठी मी ते उभा आहे। नगर विकास F1 to F7, PWD H3 to H9, H5 to H7 या विषयांवर बोलण्यासाठी मी ते आज उभा आहे। थेट पुरवणी मागण्यांवरच येतो। अध्यक्ष महोदय, 4289 कोटी रुपये हे 15 फायनान्स कमिशनने अर्बन लोकल बॉडीजवर खर्च करायला सांगितलेले आहेत। आता हे 4289 कोटी रुपये जे फायनान्स कमिशननी लोकल बॉडीला खर्च करायला सांगितलेत, जर आपण ते बुकलेट जे आम्हाला दिलं जातं त्या बुकलेटवर कुठलंही ॲनेक्शर त्या नंबरला जोडलेलं नाही, आणि जर ॲनेक्शर त्या सब टायटलला जोडलेलं नाही तर हे 4289 कोटी रुपये हे कुठल्या हेडखाली खर्च होत आहेत? कारण का महाराष्ट्रामध्ये नगरपंचायती 147 आहेत, नगर परिषदा 247 आहेत, महानगरपालिका 29 आहेत। अर्बन लोकल बॉडीज म्हणजे काय? कुठे खर्च होणार आहे ते? आणि म्हणून माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय, ह्यावर आम्हाला ती माहिती मिळावी। कारण का 4000 जर आपण 289 कोटी रुपये जर मोजले आणि एवढ्या सगळ्या नगरपालिका, एवढ्या सगळ्या नगरपंचायती, एवढ्या सगळ्या नगर परिषदा हे जर आपण तळागाळापर्यंत जर हे पैसे पोहोचवायला गेलो तर किती मिळणार आहेत आपल्याला? म्हणून अध्यक्ष महोदय, हा प्रश्न माझा सभागृहासमोर आहे। माझा नगर उत्थान हा विषय, कारण का मी ग्रामीण भागातला आमदार असल्यामुळे आम्हाला नगर उत्थान हा निधी साहेब हा मोठ्या प्रमाणात हवा असतो। पण ज्या बुकलेटमध्ये आम्हाला या पुरवणी मागण्या देण्यात आल्या त्याच्यामध्ये नगर उत्थान या हेडखाली फक्त एकच काम सप्लिमेंटरी डिमांडमध्ये दिलं जाणार आहे, ते म्हणजे वसई विरारचं। ते पण सुप्रीम कोर्टच्या सांगण्यावरून म्हणजे इतर नगरपंचायतींना, नगर परिषदेना निधीची गरज नाही आहे का? आम्ही नगर उत्थानचा निधी मिळाला नाही तर हे सगळ्या छोट्या छोट्या नगरपंचायती, छोट्या छोट्या नगर परिषदा हे कुठे जाणार आहेत? कोणाकडे मागणार आहेत? मग तुम्ही आम्हाला सांगताय अमृत अभियान भाग 2 जी केंद्र सरकारची स्पॉन्सर्डची योजना आहे, त्या नगरपंचायतींना आपण पैसे देणार आहोत 989 कोटी रुपये। साहेब, अध्यक्ष महोदय, 989 कोटी रुपये तुम्ही डिवाइड करा 147 नगरपंचायतींशी। प्रत्येक नगरपंचायतीला अध्यक्ष महोदय 6 कोटी पण धड मिळत नाही। मग ही केंद्र सरकारची योजना, केंद्र सरकार आणि त्याच्यामध्ये स्टेट गव्हर्नमेंट भागीदार, आणि तुम्ही ही एकच नगरपंचायतीना, कारण का माझ्या मतदारसंघामध्ये एक नगरपंचायत येते आणि एक नगर परिषद येते। या महाराष्ट्रामध्ये 247 नगर परिषदा आहेत, 147 नगरपंचायती आहेत। आपण मेट्रोवर खर्च करतोय नगर विकास खात्याखाली, आपण मुंबई रेल्वेवर खर्च करतोय। अध्यक्ष महोदय, मग ग्रामीण भागामध्ये आम्हाला पैशाची गरज नाही आहे का नगर विकास खात्याची? अहो, नगण्य काहीतरी पैसे आम्हाला मिळतात आमच्या तिकडच्या नगरपंचायतींना, आम्ही कोणाकडे जाऊन मागायचं? फुल टाइम आमच्याकडे, ज्याचा उल्लेख पुरवणी मागण्यांमध्ये आहे, फुल टाइम आमच्याकडे नगर रचनाकार मागच्या 10 वर्षापासून नाहीये। 2015 ते 2025 आमच्याकडे नगर रचनाकार नाहीये, आणि सप्लिमेंटरी डिमांडमध्ये 17.82 कोटी रुपये नगर रचनाकारांची ऑफिसेस बनवण्यासाठी आपण देतोय। म्हणजे हे कुठले ऑफिसेस बनणार आहेत? हे महानगरांचे। मग आमच्या तिकडच्या माणसांनी काय कोणाचं घोडं मारलंय?
आमचे तिकडचे ऑफिसेस कधी होणार? 2015 पासून 2025 पर्यंत आमच्याकडे नगर रचनाकार नाही. आम्ही कोणाकडे मागणार आहात? अध्यक्ष महोदय, आपण जसं मी तुम्हाला सांगितलं, मुंबई मेट्रोसाठी आपण सबऑर्डिनेट डेटचे पैसे देतोय, सबऑर्डिनेट कर्ज देतोय, पण ग्रामीण भागाच्या नगरपंचायतींसाठी आणि नगर परिषदांसाठी अध्यक्ष महोदय आपण त्यांच्यावरती कधी लक्ष देणार आहोत हा माझा सभागृहासमोर प्रश्न आहे. म्युन्सिपल काउन्सिल, नगर परिषदा 301 कोटी रुपयाची तरतूद केली सप्लिमेंटरी डिमांडमध्ये. 301 कोटी रुपये तुम्ही डिवाइड करा 247 ची, 1.2 ही नगर परिषदेची परिस्थिती आहे. आणि आपण शहरं बनवायला चाललेलो आहे. आपण काय बनवणार आहात 1.2 कोटीमध्ये त्या शहरांमध्ये? माझं मालवण शहर हे नगर परिषद आहे, पर्यटकांचा फुटफॉल सर्वात जास्त तिकडे आहे. आता जागतिक शहर झालंय, जगातले पर्यटक आता मालवणमध्ये यायला लागलेले आहेत. त्या 1.2 कोटीमध्ये साहेब आम्ही करणार काय आहोत ह्याचं कधीतरी उत्तर आम्हाला मिळू द्या. 1500 कोटी रुपये बेसिक अम्युनिटीज मोठ्या महानगरपालिकांना आपण देतोय वैशिष्ट्यपूर्ण कामांसाठी. मग आमच्या नगरपालिकेने आणि नगरपंचायतींनी काय वाकडं गेलं? फक्त वैशिष्ट्यपूर्ण कामं हे मोठ्या शहरांमध्येच होणार, लहान शहरांमध्ये होणार नाही. ह्याचा उल्लेख कुठे आहे? कुठल्याही अनेक शहरामध्ये याचा उल्लेख नाहीये. आणि आम्ही गव्हर्नमेंट रेकॉर्ड प्रमाणे आम्ही तुम्हाला सांगतो साहेब, या सगळ्या नगरपंचायती आणि या सगळ्या नगर परिषदा ह्यांना पैसे कसे देणार या नगर विकास खात्याच्या माध्यमातून. आणि मला विश्वास आहे शिंदे साहेब या खात्याचे मंत्री आहेत, ते 100% ग्रामीण भागातल्या या लहान लहान शहरांना न्याय देतील हा माझा विश्वास आहे. तरी देखील मी सभागृहाच्या माध्यमातून मी आपल्याला विनंती करणार आहे की आपण जेवढं या महानगरपालिकांवर लक्ष देता तेवढं नगर परिषदेवर आणि नगर पंचायतींवर पण आपण तेवढंच लक्ष द्यावं, एवढी मी आपल्या समोर विनंती करणार आहे. येतो पीडब्ल्यूडी वर साहेब अनेक विषयांवर आपण इथे खर्च करतोय. साहेब सदस्य अनेक्षर वाचून येत असतील पण एकाने या विषयाचा उल्लेख केलेला नाही. अध्यक्ष महोदय, आपण एअरपोर्ट आणि एरोड्रोम पण बनवतोय पीडब्ल्यूडी मध्ये, आपण रेल्वेचे वॉर्ड बनवतोय पीडब्ल्यूडी मध्ये, आपण रिंग रोड तर बनवतोच आहे. आपण अनेक हेड उघडून ठेवलेत, हजार रुपयाचे टोकन सप्लिमेंटरी देऊन आपण जवळपास 8-10 हेड उघडलेले आहेत. आता ते 8-10 हेड ते कधी रूपांतर सप्लिमेंटरी मध्ये, त्यांचं कधी त्यांना पैसे मिळणार हे त्यांना माहित. आता ओव्हरटाईम अलाउन्स, पब्लिसिटी या सगळ्या गोष्टींवर पीडब्ल्यूडी खातं हे खर्च करतंय. माझी विनंती आहे मंत्री महोदय, अध्यक्ष महोदय, की कोकण आणि मी नेहमी सांगत आलेलो, मी 2 मिनिटात माझं संपवतोय अध्यक्ष महोदय. कोकणामध्ये जो काय पाऊस पडतो आणि त्याच्यामध्ये तुम्ही जो एमडीआर आणि ओडीआरचे रस्ते बनवताय, एमडीआर ओडीआरचे रस्ते आपण बनवताय, ब्रिजेस आपण बनवताय, 1500 कोटीची तरतूद आपण केलेली आहे. अध्यक्ष महोदय, पावसामुळे झालेलं नुकसान, रिपेअर अँड मेंटेनन्स, जर आपण कोकणाला जर तुम्ही बघितलं, कोकणाला फक्त रिपेअर अँड मेंटेनन्सला वर्षाचे 100 करोड रुपये लागतात. तर आपण या महाराष्ट्रभरासाठी हे 1500 करोड रुपये रिपेअर अँड मेंटेनन्सला, नाबार्डला आपण 500 करोड रुपये देतोय. नाबार्डचे एक ब्रिज, नाबार्डचा एक रस्ताच आमच्याकडे 30-30 कोटीचा असतो. ते आम्हाला काय मिळणार आहे कोकणाला, ही मला तुमच्या समोर प्रश्न विचारायचा आहे. साहेब, कोकणामध्ये शेवटचा मुद्दा अध्यक्ष महोदय, कोकणामध्ये एन्व्हायरमेंटल क्लिअरन्स, एन्व्हायरमेंटल रस्ते बनवत असताना आमचा सागरी महामार्ग चाललाय, मालवण चाललाय, देवगडला चाललाय, देवगडवरून रत्नागिरीला चाललाय, इकडे सुरूचं वन आहे. मी इकडे उभा आहे, इथपर्यंत पीडब्ल्यूडीचा रस्ता झालेला आहे. मधला पॅच 150 मीटरचा आहे, मला तिकडचा रस्ता दिसतोय. सर्वात जास्त ग्रीन कव्हर कोकणामध्ये असल्यामुळे दोडामार्ग एक तालुका आहे, माझा कुडाळ मतदारसंघ एक आहे, संगमेश्वर असेल, असे अनेक ग्रीन कव्हर मध्ये अडकलेले तालुके. फॉरेस्ट डिपार्टमेंट एकदा तरी संबंधित मंत्र्यांनी फॉरेस्ट डिपार्टमेंटची मीटिंग घेऊन आमचे हे सगळे रस्ते क्लिअर करून द्यावे. शेवटचा मुद्दा मी साहेब सांगतोय, मी आपल्या मागच्या वर्षी जेव्हा पुरवणी मागण्या आल्या होत्या, शेवटच्या पुरवणी मागण्या निवडणुकीच्या अगोदर मी संबंधित आपल्या अर्थमंत्र्यांना एक विनंती केली होती. 2025-26 ला फायनान्स कमिशन रिस्ट्रक्चर होणार आहे. हे फायनान्स कमिशन रिस्ट्रक्चर या वर्षी होणार आहे. जो आपला महाराष्ट्राचा वाटा आहे, आपल्याला महाराष्ट्राला 8.2% मिळतात, यूपी 15%च्या वर, बिहार 11%च्या वर. साहेब, अध्यक्ष महोदय, सर्वात जास्त योगदान महाराष्ट्रातून आपण केंद्राला देतो. मान्य आपण फेडरल स्ट्रक्चरमध्ये आहोत, पण त्या फेडरल स्ट्रक्चरमध्ये मी मागच्या वेळेस मागणी केली होती अध्यक्ष महोदय,
8.2%चे फक्त 9.2% करा. हे सगळं फिस्कल डेफिसिट 45,000 कोटीचा फिस्कल डेफिसिट. शेवटचा मुद्दा मांडतो आणि माझा विषय संपवतो. फिस्कल डेफिसिट 45,000 कोटीच्या वर, ह्या पुरवणी मागण्या 57,000 कोटीच्या वर, 1,03,000 कोटीच्या वर रिक्वायरमेंट आपल्याला गेलेली आहे. जर आपण 8.2% जे फायनान्स कमिशन रिस्ट्रक्चर होणार या वर्षी जर ते आपण करू शकलो, 9.2% करू शकलो, साहेब किमान आपण फिस्कल डेफिसिट याच्यातून घालू शकतो. माझी विनंती आपल्या मार्फत अर्थमंत्र्यांना आणि या सगळ्या सप्लिमेंटरी डिमांडच्या माध्यमातून आपण जेव्हा हे सप्लिमेंटरी डिमांड टेबल करतो, या सगळ्या मागण्या या लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी सरकारने पावलं उचलावी, एवढीच फक्त विनंती करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. नापणे पुलासाठी मी 1 कोटी दिलेले. हा 12माही धबधबा असून त्यात आणखीन विकास केला जाईल. पालकमंत्री व दोन्ही आमदार एकत्रित काम करतो. रवींद्र चव्हाण मोठ्या पदावर असल्यानं त्याचाही फायदा होत आहे, असं मत दीपक केसरकर यांनी व्यक्त केलं आहे. काय की त्याच्यासाठी मी 1 कोटी रुपये दिले होते नापणीच्या फुलासाठी, परंतु पुण्यापुरतं हे मर्यादित नाही. तिथे लोकांची, पर्यटकांची राहायची सोय झाली पाहिजे, अधिक तिथे रेस्टॉरंट्स झाले पाहिजे. हा 12माही धबधबा आहे, त्याच्यामुळे त्याला खूप मोठं पोटेन्शियल आहे. सुदैवाने पालकमंत्र्यांच्या मतदारसंघामध्ये हा धबधबा आहे, त्याच्यामुळे ते सुद्धा त्याच्यावर अधिकचा खर्च करण्यासाठी निधी उपलब्ध करून देतील याची मला खात्री आहे. आणि मी स्वतः पर्यटन खात्याकडे बोलेन, कारण माझे शंभूराज देसाईंनी, मी आणि पालकमंत्री अतिशय क्लोजली आम्ही काम करतो. राणेसाहेबांच्या सूचनाच तशा आहेत की तीनही आमदारांनी एकत्र काम करावं. आणि त्याच्याचबरोबर रवींद्र चव्हाणजी आता एका मोठ्या पदावर गेलेले आहेत, त्याच्यामुळे आम्हाला एक मोठा आधार हा त्या ठिकाणी मुंबईमध्ये निर्माण झालेला आहे, बीजेपीमध्ये निर्माण झालेला आहे. त्याचा फायदा सुद्धा निश्चितपणे या जिल्ह्याला होईल याची मला खात्री आहे. सिंधुदुर्ग जिल्हा महाराष्ट्रातील सर्वात सुंदर जिल्हा आहे. येणाऱ्या काळात हा जिल्हा प्रगत होईल. साईंच्या कृपेने चांगल्या गोष्टींना सुरुवात झाली, असं मत आमदार दीपक केसरकर यांनी व्यक्त केलं आहे. मागणं नेहमी लोकांच्या समृद्धीसाठी असतं, इथल्या शांततेसाठी असतं. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की सिंधुदुर्ग जिल्हा हा महाराष्ट्रातला सर्वात सुंदर जिल्हा आहे. त्यामध्ये व्हावी तशी भरभराट अजून झालेली नाही, परंतु ह्याची सुरुवात आता झालेली आहे. अनेक अडथळे पार करत आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहोत. आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये म्हणजे मला सांगायला आनंद होतो की ज्या दिवशी साईबाबांचं आगमन होतंय त्या दिवशी 3-4 चांगल्या बातम्या माझ्याकडे आल्या. त्यामध्ये एक बातमी होती की इथं काजूचं जे उत्पादन होतं आणि त्याच्यामध्ये काजूचं जे आपण फळ फेकून देतो त्याच्यावर प्रक्रिया करण्याच्या संदर्भातलं एक इन्व्हिटेशन हे मला इंडोनेशियामधून आलेलं आहे. आणि काजूचा जो चोथा असतो त्याच्यापासून आर्टिफिशियल मीठ बनवता येईल, ह्याच्यापासून प्रॉन्स बनवता येतील, ह्याच्यापासून फिशसारखे पदार्थ बनवता येतील जे खरे फिश नसतील पण त्याची टेस्ट ही फिशसारखी असेल. त्याच्यापासून शॅम्पेन बनवता येईल, वाईन बनवता येईल. आणि या सगळ्याच्या संदर्भातली मीटिंग ही 24 तारीखला इंडोनेशियामध्ये होणार आहे. त्याच्यासाठी मी जातोय. त्याच्यानंतर एक चांगली बातमी आली म्हणजे कॅनडामधल्या एका उद्योगपतीने सिंधुदुर्गमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याची मान्य केलं आणि ती जवळजवळ 51 कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे अम्युजमेंट पार्कच्या संदर्भात जाहिरात निघून आता जवळजवळ 6 ते 8 महिने झाले, अजून त्याला रिस्पॉन्स मिळाला नव्हता. त्याचा रिस्पॉन्स सुद्धा मिळालेला आहे. आणि मी येत्या शनिवारी दिल्लीला जातोय. तिथं जर बोलणी यशस्वी झाली तर वॉर्नर ब्रदर्सचा स्टुडिओ हा तिलारीसारख्या दोडामार्गच्या भागामध्ये येईल आणि संपूर्ण कायापालट हा त्या भागाचा होईल. आणि त्याच्यामुळे सातत्याने चांगल्या बातम्या येत आहेत, ह्या साईबांच्या कृपेनेच येत आहेत. असं काय एका दिवसामध्ये एवढ्या बातम्या येऊ शकत नाही. आणि आम्ही तर दिवसरात्र काम करतोय. त्याच्यामुळे मला असं वाटतं की हा जिल्हा हा प्रगतीच्या दिशेने जातोय. नुकतंच आपण बघितलं की आपल्याला जी नेव्हीने बोट दिलेली होती ती सुद्धा बुडवली जाते, लवकरच पाणबुडी येईल. अनेक गोष्टीचा पाठपुरावा मी सातत्याने करतोय, पालकमंत्री सातत्याने करतायत. आणि पूर्वीसारखी आता परिस्थिती राहिलेली नाही. आमच्यामध्ये सगळ्यांमध्ये कोऑर्डिनेशन आहे. रवींद्र चव्हाणजी असतील, नारायण राणेसाहेब असतील, पालकमंत्री नितेशजी असतील, निलेशजी आमदार म्हणून उत्कृष्ट काम करतायत. एकंदरच हा जिल्हा एका वेगळ्या दिशेने चाललेला आहे. आणि त्याच्यामुळे जे पोटेन्शियल गोव्याला आहे त्याच्यापेक्षा अधिकचं पोटेन्शियल ह्या जिल्ह्याला आहे. कारण या जिल्ह्यामध्ये हा जिल्हा व्हर्जिन डेस्टिनेशन आहे. इथं अजून अनवॉन्टेड डेव्हलपमेंट झालेली नाही आहे. आणि त्याच्यामुळे याची डेव्हलपमेंट होत असताना अशा तऱ्हेने होऊ शकेल की हा भारतातला सर्वात श्रीमंत जिल्हा असू शकेल. कारण इथं उत्कृष्ट पर्यटन आहे, इथं उत्कृष्ट या ठिकाणी फलोद्यान आहे, इथं उत्कृष्ट मासेमारी आहे. अनेक गोष्टी ह्या जिल्ह्यामध्ये उत्कृष्ट आहेत. आणि त्याच्यामुळे निश्चितपणे ह्या जिल्ह्याला उत्तम असं भवितव्य आहे. आणि ते भवितव्य मिळण्यासाठी काही योगायोगाच्या गोष्टी सुद्धा असतात. हा जिल्हा लवकरच
कोस्टल रोडने जोडला जाणार आहे, ज्याला रेडी रेवस रोड आम्ही म्हणतो. हा जिल्हा लवकरच शक्तिपीठने जोडला जाणार आहे आणि त्याच्यामुळे पर्यटनाचं आगळं वेगळं असं नवीन भवितव्य या जिल्ह्याला निर्माण होणार आहे. आणि त्याच्याचबरोबर फलोद्यानाच्या संदर्भात हे क्रांतिकारी निर्णय आम्ही घेऊ शकलो. आज जवळजवळ आपण 3,000 कोटी रुपयाचं काजूचं फळ हे फेकून देतो. ते 3,000 कोटीची किंमत काढलेली आहे 5 रुपये प्रति किलो दराने काढली आहे. ब्राझीलमध्ये 8 रुपये प्रति किलो भावाने काजूचं फळ विकलं जातं. म्हणजे तुम्ही बघा त्याच्यामध्ये किती पोटेन्शियल आहे. आपण मात्र त्याचा वापर करत नाही आहे, त्याच्यापासून ज्युसेस बनवत नाही. ब्राझीलसारख्या देशामध्ये कोका कोला कंपनी कॅश्यू फॅन्टा विकते, आपल्याकडे नाही विकत. तर हे सगळं घडलं पाहिजे, त्याच्यासाठी मेहनत घ्यायला लागते. ही मेहनत आता तरी अधिवेशन चालू आहे, त्याच्यामुळे मला एवढासा वेळ मिळत नाही. आज मी गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने इथं आलो, उद्या परत जायला लागेल. परंतु साधारण 18 तारीख नंतर मी या कामाला लागतोय आणि माझी खात्री आहे की कदाचित या रविवारी जे आलं, माझी शनिवारी दिल्लीला मीटिंग होईल, त्याच्यामधूनच मोठी इन्व्हेस्टमेंट ही तिलारीसारख्या दुर्लक्षित भागामध्ये येऊ शकेल. तिथं आम्ही आमच्या माध्यमातून सुद्धा एक रिसॉर्ट लवकरच सुरू होईल. ते 1-2-3 महिन्यात सुरू होईल, कारण ती लाकडाची घरं आहेत, ती लगेच तयार होतात. आणि त्याच्यामुळे एक वेगळ्या दिशेने हा जिल्हा चाललेला आहे. आणि शक्तीपीठ रिअलाइनमेंट होणार असून यासाठी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांचं पत्र घेतलं आहे. इकोसेन्सिटिव्ह बागायतीच्या भागातून हा मार्ग न जाता तो केसरी फणसवडे मार्गाने आल्यास 30 किमीचा बोगदा करावा लागणार नाही. 10 किमीच्या बोगद्यातून हा रस्ता मळगावला जाईल. तसंच रेडी बंदरावरून मोठ्या प्रमाणात येथील उत्पादनाची निर्यात देखील करता येईल, असं मत दीपक केसरकर यांनी व्यक्त केलं आहे. याची जी रिअलाइनमेंट करायची आहे त्याच्या संदर्भात मी शिंदे साहेबांचं पत्र घेतलेलं होतं आणि काल मी मुख्यमंत्री साहेबांचे पत्र घेतलेलं आहे आणि त्याच्यामुळे याची रिअलाइनमेंट होईल. माझं जर स्वतःचं म्हणणं असं आहे की आमच्याकडचा जो इकोसेन्सिटिव्ह भाग आहे किंवा आमचा बागायतीचा भाग आहे याच्यामधून हा रस्ता जातो, त्याच्यामुळे तो जाता कामा नये. मोठ्या प्रमाणात हानी ही शेतकऱ्यांची होणार आहे, कारण इथली पिकं ही घाटावरच्या पिकासारखी नसतात. तिथं ऊस असेल तर 1 वर्ष झालं तर दुसऱ्या वर्षी पुन्हा ऊसाचं पीक येऊ शकतं. इथं एक जर आंब्याचं झाड गेलं तर पुढच्या 50 वर्षातलं उत्पन्न देणारं झाड जातं. त्याच्यामुळे त्याची तुलना ही इतर भागाशी करता येणार नाही. हा रस्ता जर थेट केसरी फणसवडे हा जो रस्ता महाराष्ट्र शासनाने बजेटमधून सुचवलेला आहे त्या मार्गाने आलं तर जवळजवळ 30 किलोमीटरचा बोगदा करायलाच लागत नाही. 10 किलोमीटरमध्ये हा बोगदा संपेल आणि सावंतवाडी शहराच्या खालून जो बोगदा जाईल, कारण सावंतवाडी शहराच्या वर वन आहे, वन खात्याची, त्याच्यामुळे तिथून रस्ता काढणं फार अवघड आहे. तर तिथून बोगदा मळगावपर्यंत काढला तर सावंतवाडी आउटलेट देता येईल आणि मग तो रस्ता थेट रेडीला जाईल आणि रेडीला रेडी रेवस रोड येतोय. त्या रेडी रेवस रोडला जर तो जोडला गेला तर संपूर्ण किनारपट्टीवर लोक जाऊ शकतील. म्हणजे गोव्याला थेट जाणं आणि इथला पर्यटकांनी गोव्याला जाऊन त्या ठिकाणी पैसा खर्च करण्यापेक्षा तोच जर पैसा गोव्यापेक्षा सुंदर असलेल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये खर्च झाला तर निश्चितपणे त्याचा फायदा होईल. हा संपूर्ण भाग ज्याच्यामधून हा महामार्ग येतोय हा संपूर्ण शेतीचा उत्कृष्ट भाग समजला जातो. उत्कृष्ट डाळ बार्शीला तयार होते, उत्कृष्ट गहू या भागामध्ये होतो, नागपूरची संत्री होतात, चांगल्यापैकी कापूस या ठिकाणी निर्माण होतो. तर हे सगळं जे आहे आपलं प्रोडक्ट हे रेडीच्या बंदरातून निर्यात होऊ शकेल. शेवटी एवढा खर्च ज्यावेळेला महाराष्ट्र शासन करतं त्यावेळेला त्याचा फायदा आपल्या भागाला झाला पाहिजे. तो गोवा राज्य आमचं भाऊच आहे, गोव्याला आम्ही कुठे नेऊ नका असं बिलकुल म्हणत नाही. सावंतवाडीहून मळगावला जोडला गेला की तो पत्रादेवीलाच जाणार. म्हणजे एक रस्ता पत्रादेवीला जाणार, या बाजूने कुडाळला जाणार, पुढे गेलं की रेडीच्या मार्गावरून संपूर्ण शिरोळा असेल, त्या ठिकाणी भोगवे असेल, त्या ठिकाणी मालवण असेल, संपूर्णच जोडलं जाणार. आणि हा भाग एवढा सुंदर आहे की माझी खात्री आहे की नागपूरची तर लोक येतीलच, परंतु नॉर्थ इंडियामधली जी लोक आहेत, कारण नागपूरची कनेक्टिव्हिटी थेट दिल्लीशी आहे आणि त्याच्यामुळे मध्य प्रदेशमधली लोक असतील, दिल्लीची लोक असतील, ही थेट समुद्र किनाऱ्यावर पोहोचू शकतील आणि ती 6-7 तासात नागपूरहून पोहोचू शकतात. त्याच्यामुळे हा एक चमत्कार आहे. मला असं वाटतं की शेतकऱ्यांचा जो मोबदला आहे तो जर कोल्हापूर जिल्ह्यातल्या मोबदला जो दुप्पट आहे त्याच्याही चौपट केला, कारण हायेस्ट रिकव्हरी ऊसाची ही कोल्हापूर जिल्ह्यामध्ये असते, ही जवळजवळ 12% जास्त आहे. आणि त्याच्यामुळे अशा सुपीक भागातून हा जात असेल तर त्याच्या भागातल्या जमिनीची किंमत सुद्धा त्या प्रमाणातच दिली पाहिजे. त्याचं इतर जमिनीशी तुलना करून चालणार नाही, कारण इतर ठिकाणी खडकाळ जमीन असते. कोल्हापूर हा संपूर्ण सुपीक आहे आणि त्याचं शुगरची रिकव्हरी ही महाराष्ट्रातली सर्वाधिक आहे. त्याच्यामुळे त्याचा विचार करावा असं मी कोल्हापूरचा पालकमंत्री होतो. मी मुख्यमंत्री महोदयांना भेटल्यानंतर हा छोटासाच प्रश्न आहे
त्याच्यासाठी डायव्हर्शन करून जर तुम्ही तिलारीमध्ये नेलं तर तिलारीचा मोस्ट सेन्सिटिव्ह भाग आहे, त्याच्यामध्ये वाघ आहेत आणि त्याच्यामुळे त्याच्यातून रस्ता काढायला मला वाटत नाही की वन खातं अलाव करेल म्हणून. कारण वाघाचा तो संपूर्ण सह्याद्रीचा जो बेल्ट आहे, ज्याच्यामध्ये गोव्यामध्ये असलेले वाघ, सिंधुदुर्गमध्ये असलेले वाघ हे सगळे त्याच पट्ट्यामध्ये आहेत आणि त्याच्यामुळे तिथं हत्तीसुद्धा आहेत. त्यामुळे एकंदरीतच ही जंगली प्राणी मोठ्या प्रमाणात असल्यामुळे मला तर नेहमी वाटतंच तिलारीला तर अम्युजमेंट पार्क सुद्धा मी करतोय, परंतु एवढा मोठा रस्ता जर तिथून झाला तर त्या गाड्यांची स्पीड आणि त्याच्यासमोर एखादा हत्ती आला किंवा एखादा वाघ आला तर तो वाचू शकत नाही. कारण 100-150च्या स्पीडने या मार्गावर गाड्या चालत असतात आणि त्याच्यामुळे तो सुद्धा पण त्याचा सुद्धा पर्याय मुख्यमंत्र्यांनी बघायला सांगितला आहे. ते बघतील, कारण शेवटी तो त्यांचा अधिकार आहे, मी काय सांगू शकत नाही. माझी मागणी एवढीच आहे की बांद्याला तो आपोआप जोडला जाणार, कारण मळगावला जोडला गेला की आपोआप बांद्याला जोडला गेला. परंतु आज जर डायरेक्ट बांद्यामधून गेला तर बांदा ही आमची सगळ्यात मोठी बाजारपेठ आहे. तिथं मोठी मोठी दुकानं आहेत, सगळ्यात पाडायला लागतील, मोठे मोठे स्ट्रक्चर्स पाडायला लागतील, लोकांना खूप दुःख होईल आणि याची काय आवश्यकता नाही आहे. सावंतवाडीला डोंगर आहे, डोंगराच्या वर वन आहे, त्याच्या खालून बोगदा काढला की सरळ तो रेडीला रस्ता जायला सुरुवात होईल. इथं ज्यांना इथली नॅचरल परिस्थिती माहिती आहे आणि माझ्या मते किमान एक 500 ते 1000 कोटी रुपये शासनाचे वाचतील. ते मग शेतकऱ्यांना द्या ना. तुम्ही 30 किलोमीटरचा बोगदा करणार, त्याच्याऐवजी समजा 10 किलोमीटरचा झाला, केवढा प्रचंड पैसा वाचेल. एक आणि 4-5 किलोमीटरचा बोगदा सावंतवाडीवर काढायला लागेल, सावंतवाडीच्या खालून मळगावपर्यंत. तो एक 5-6 किलोमीटरचं डिस्टन्स आहे ते. त्याच्यामुळे 15 किलोमीटर बोगद्याचं डिस्टन्स वाचणं हा एक फार मोठं हे आहे. त्यानंतर कॉम्पन्सेशन संपूर्ण बाजारपेठेतल्या एवढ्या इमारतींचं देणं ते खूप मोठं खर्चिक काम आहे. हे सगळं विचार केला तर माझी खात्री आहे की 3000 ते 5000 कोटी रुपये सहज शासनाचे वाचतील आणि त्याच्याचबरोबर आमची बंदरं, आमचं पर्यटन या सगळ्याला याच्यामुळे गती मिळू शकेल. सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुडाळ माणगाव येथे मोठ्या उत्साहात गुरुपौर्णिमा साजरी करण्यात आली. गोवा, कर्नाटक येथील भाविक पुण्यनगरीत उपस्थित होते.
म्हणजेच अण्णा महाराजांची सून, छोटी सून अण्णा महाराजांची. मी दरवर्षी तिथे असते मठामध्ये आणि दरवर्षी गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम इथे साजरा केला जातो. दरवर्षी लाखो भक्त इथे दर्शनासाठी येतात. हा पारंपरिक उत्सव आहे. कोकण ही संतभूमी आहे. या संतभूमीमध्ये अनेक संत येऊन गेले, त्यापैकी राहुल महाराज आणि आता हे अण्णा महाराज. यामध्ये आम्ही आज गेले जवळजवळ 20-22 वर्ष इथे येत आहोत. नित्य नेम इथे अन्नदान होते, पारंपरिक बऱ्याच सामाजिक सेवा इथे केल्या जातात, खूप कार्यक्रम होतात. ह्या गुरुस्थानी आल्याने आम्हाला प्रचंड मानसिक समाधान मिळते आणि खूप चांगले वाईब जायते इथे आणि खूप चांगलं समाधान मिळते. माझं नाव राजू अखरे, मी मुंबईवरून आलेलो आहे. अनुमती सांगायची म्हणजे चमत्कार अनेक आहेत. मी आज जो आहे काय तो राहुल महाराज आणि अण्णा महाराजमुळेच आहे. आज जो काय मी दिसतो हे माझे कुटुंबसुद्धा त्यांच्यावर प्रचंड भक्ती करतात. इथे आल्यानंतर एक मनाला वेगळी शांती मिळते, समाधान मिळतं. इथून मग दिवस चांगलाच होता. दिवसाची सुरुवात पण इथूनच होते, चांगली होती सुरुवात. खूप आहे चांगल्यासारखे किस्से खूप आहेत. हा माझा मुलगा गणेश जयंतीला झालेला आहे आणि अण्णांचा मला फोन आलेला, अरे गणपती आला काय तर, आणि बरोबर 10:01 रुद्रेशचा जन्म झाला. कुठूनही येतो मी, कुठं असून तिथे हजेरी लावून जातो. तुमच्या व्यवसायात रावमांचेच आशीर्वाद आणि त्यांचेच चमत्कार. मी श्रीयुत नितीन सुनीता वसंत मांजरेकर, मी मुंबईहून आलो आहे. या 3 देवांच्या कृपेने आता मी इथे स्थायिक झालो आहे. माझं घर पण आहे इथे. मी 1973 पासून या 3 देवांच्या सानिध्यात आहे. श्री परमपूज्य श्री राहुल महाराज, परमपूज्य श्री अण्णा महाराज आणि परमपूज्य श्री गुरुवाका महाराज. आम्हाला यांचे असंख्य म्हणजे असंख्य अनुभव आहेत. आज जो का मी तुमच्या समोर आहे ते या 3 देवांच्या कृपेनेच आहोत. इथे लाखो भक्तांना प्रत्येकाला काही ना काही ते अनुभव आलेला आहे. आणि आज राहुल महाराजांचं ब्रीद वाक्य होतं अन्नदान कर, ते अण्णा महाराजांनी अविरत चालू ठेवलं 1960 सालापासून. त्यानंतर अण्णा महाराजांचं होतं स्वच्छता, ही तुम्ही स्वच्छता सगळी बघताय. इथे जास्त सेवेकरी नाहीत, 15-16 असतील, त्यातले 3-4 लोक ते सगळं स्वच्छ ठेवतात इथे. आणि असंख्य भक्ती येतात, त्यांची गाणी ते आपल्या देवळात सांगतात आणि ज्यांची भक्ती असते त्यांना लगेच अनुभव येतो आणि प्रत्येकाला अत्यानंद इकडे मिळतोच. सांगायला गेलं तर बरंच आहे. नितीन सुनीता वसंत मांजरेकर. दरवर्षी गुरुपौर्णिमा महाराजांच्या समाधीस्थानामध्ये साजरी होते. यावर्षी 10 जुलैला आज गुरुवार दिनाप्रित्यर्थ गुरुवार पण आला आहे आणि गुरुपौर्णिमा उत्सव संपन्न होत आहे. तर धार्मिक, सांस्कृतिक आणि दुपारी 1 ते रात्री 12 वाजेपर्यंत अखंड महाप्रसाद हा संपूर्ण आज गुरुपौर्णिमा दिनानिमित्त साजरा होत आहे. परमपूज्य राहुल महाराजांचे समाधीस्थान परमपूज्य राहुल महाराजांनी माघशुद्ध दशमी 1985 साली देह ठेवला. माघशुद्ध एकादशीला महाराजांचा देह दर्शनात ठेवण्यात आला आणि माघशुद्ध द्वादशीला हा औदुंबर जो आहे तो परमपूज्य राहुल महाराजांनी 1964 साली गाणगापूरून लावला आणि मला त्याच औदुंबराकडे बघत बसायचं आहे असं त्यांचे उत्तराधिकारी परमपूज्य अण्णा महाराज त्यांचे पुतणे होते त्यांना ते सांगायचे. आणि तशाच प्रकारे महाराजांचा समाधीस्थान आहे हा त्यांचा महाराजांचा पुढा हा औदुंबराकडे करून ठेवण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर महाराजांच्या समाधीस्थानी गुरुपौर्णिमा उत्सव हा निरंतर इथे साजरा होतो. आज 10 जुलै आजचा गुरुपौर्णिमेचा दिवस आपल्या सद्गुरू राहुल महाराज संस्थानचे कार्याध्यक्ष श्री विठूदादा आणि उपकार्याध्यक्ष श्री दशूदादा यांच्या नियोजनाखाली हा संपूर्ण कार्यक्रम संपन्न होतो आहे. सकाळी 5:30 वाजता नित्य काकड आरती, नंतर महाराजांचं समाधीपूजन, नामस्मरण, परमपूज्य अण्णा महाराजांचं समाधीपूजन, अखंड महाप्रसाद, नंतर भजन सेवा आणि संध्याकाळी 7 वाजता सांजा आरती, महाराजांची पालखी प्रदक्षिणा आणि परत भजन असं या संपूर्ण कार्यक्रमाची रूपरेषा आहे. भाविकांमध्ये म्हणजे एक थोडक्यात सांगायचं गेलं तर पंढरपूर हे संतांचं माहेरघर आहे आणि हे पिंगोळी तीर्थक्षेत्र हे भक्तांचं माहेरघर आहे. आणि या संपूर्ण पिंगोळीमध्ये परमपूज्य सद्गुरू समर्थ श्री राहुल महाराज, परमपूज्य सद्गुरू समर्थ श्री अण्णा महाराज यांच्या वरदहस्ताखाली समस्त भक्तगणांची खूप गर्दी पाहायला मिळते. दुपारी 12 ते रात्री अखंड 11 वाजेपर्यंत महाप्रसादाचा सर्व भक्त आस्वाद घेतात आणि सर्वांवर परमपूज्य सद्गुरू समर्थ श्री राहुल महाराज, परमपूज्य अण्णा महाराजांची कृपादृष्टी गुरुपौर्णिमेनिमित्त अखंडित राहो अशी या सद्गुरूंच्या चरणी कृपाश्रित भक्तगणांच्या वतीने प्रार्थना करतो. अगदी लोक पूर्ण महाराष्ट्रातून लोक येतात, मुंबईपासून नागपूर, नाशिक, त्याच्यानंतर इकडे परत गेलं तो गोव्यावरून पण सर्व लोकांची आपल्याला इथे गर्दी पाहायला भेटते. नमस्कार, मी मुंबईवरनं, माझं नाव आहे प्रदीप जयवंत साटम. आज गेले 1964
1994 मी इथे आहे आणि मला वेगवेगळे अनुभव आले. आता शेवटचा अनुभव म्हणजे आत्ता गेल्या एप्रिलमध्ये जेव्हा मला हार्ट अटॅक आलेला आणि मला 5 ब्लॉकेज होती, त्याच्यातनं मला परमपूज्य श्री राहू महाराज, परमपूज्य अण्णा महाराजांनी बाहेर काढलं. माझी अँजिओप्लास्टी झाली तेव्हा, पण त्याच्यात मी सुखरूप बाहेर पडलं. नंतर काय माझी आशाच नव्हती माझ्या जगण्याची. इथे आल्यावर मला एक प्रचंड समाधान मिळतं आणि प्रत्येक कार्यक्रम इथे उपस्थित राहतो. जेवढे कार्यक्रम होतात तेवढे इथे उपस्थित राहतो. परमपूज्य अण्णा महाराजांनी राहू महाराजांची मूर्ती स्थापना केली आहे. परत माझ्याकडं दुसरी एक राहू महाराजांची मूर्ती जी सूर्यवंशी हॉलला आमच्या प्रोग्राममध्ये ती मूर्ती माझ्याकडे आली आहे. देवगड तालुक्यातील विज्ञान शाखेतील तृतीय वर्षातील विद्यार्थ्याला वर्गात बसू न दिल्यामुळे राष्ट्रीय युवक काँग्रेस जिल्हा अध्यक्ष किरण टेंबुलकर यांनी आक्रमक होत शासनाच्या आणि विद्यापीठाच्या चुकीच्या धोरणाविरोधात 15 ऑगस्ट रोजी उपोषणाचा इशारा दिला आहे. मुंबई विद्यापीठाच्या कारभाराचा फटका जो आहे तो देवगड तालुक्यातील काही विद्यार्थ्यांवर बसलेला आहे. त्यामुळे येथील विद्यार्थ्यांना 15वीच्या शाखेत प्रवेश घेताना अडचणी निर्माण होत आहेत. आपल्यासोबत राष्ट्रीय काँग्रेसचे किरण टेंबुलकर आपल्यासोबत आहेत. तर त्यांच्याकडून जाणून घ्या नेमका काय प्रकार आहे, काय सांगाल, एकंदरीत काय प्रकार झालाय. प्रथमतः युनिव्हर्सिटी आणि शासन यांच्यातलं जो काही ताळमेळ दिसत नाही आहे. कारण आताच कालच काही मुलं मला भेटली कॉलेजची, तर ते सायन्सची मुलं आहेत IT मधली. ती 13वी 14वी त्यांनी त्या मुलांनी या ठिकाणी शिकली आणि 15वीला त्यांना ऍडमिशन नाकारण्यात आलं. आणि नाकारण्याचं कारण त्यांना असं देण्यात आलं की 12वीत त्यांना असलेले टक्के ते खूप कमी आहेत. पण ज्यावेळी आम्ही या ठिकाणी आता भेट घेतली आणि आमची मागणी अशी आहे की ज्यावेळी तुम्ही 13वी 14वी त्यांना ऍडमिशन दिलात त्यावेळी कुठच्या बेसिसवर तुम्ही त्यांना ऍडमिशन दिलात आणि अचानक जर तुम्ही 2 वर्ष त्या मुलांनी काय करा, 2 वर्ष झालेला त्यांचा शैक्षणिक खर्च असेल किंवा शैक्षणिक त्रास असेल, त्यामुळे आता काय करायचं हा मोठा प्रश्न आहे. त्यामुळे आमची विनंती होती की कॉलेज मार्फत की विद्यापीठ आणि शासन यांनी या विषयात खोलवर लक्ष घालून जी मुलं आज हा इथलाच विषय नाही, माझ्या माहितीप्रमाणे आता मी जी माहिती घेतली आहे की मुंबई युनिव्हर्सिटीत कमी कमी 50 मुलं अशी आहेत, पुऱ्या मुंबई विद्यापीठ येणारी जी कॉलेज आहेत त्यामध्ये 50 मुलं आहेत. त्या 50 मुलांचं शैक्षणिक नुकसानात ची जबाबदारी कोण घेणार, शासन घेणार की विद्यापीठ घेणार, हा महत्वाचा प्रश्न आहे. आणि जर सुटला नाही तर आम्ही विद्यापीठ आणि महाराष्ट्र सरकार यांच्या विरोधात 15 ऑगस्टला या ठिकाणी काँग्रेस सर्व या याच्यातून आपल्याला प्राचार्यांकडून काय उत्तर मिळालं. ते म्हणतायत की आमचे प्रयत्न चालू आहेत, पण सुदैवाने आज 1 महिना कॉलेज सुरू होऊन 1 महिना होऊन गेला. 1 महिना होऊन जर त्यांना काही प्रयत्न येत नसेल तर हे दुर्दैव आहे. आणि आमची विनंती एवढीच होती की जी 4-5 मुलं जे आपल्या कॉलेजचे आहेत त्यांना शासनाचा निर्णय उद्या काही येईल, आपण 1-2 मिनिटं पकडूया की तो पॉझिटिव्ह निर्णय येईल, पण तोपर्यंत त्या मुलांचं शिक्षण नुकसान होता कामा नये. म्हणून त्या मुलांना तुम्ही कॉलेजमध्ये वर्गात त्यांना प्रवेश द्या, एवढी आमची एक प्राथमिक मागणी आज या ठिकाणी होती केलेली आहे. कोकण साड लाईव्ह साठी नागेश दुखंडे, देवगड. कळंगुट येथील टॅक्सी चालक संजीवन वेंगुर्लेकर यांच्यावरती बुधवारी रात्री मालपे येथे 5-6 जणांच्या टोळीनं हल्ला केल्याची घटना उघडकीस आली आहे. प्राथमिक माहितीनुसार हल्लेखोरांनी चालकाला कळंगुट ते बांदा सावंतवाडीपर्यंत भाडं असल्याचं सांगून टॅक्सी बुक केली होती. यातील एक संशयिताला पकडण्यात यश आलं आहे. श्री स्वामी समर्थ महाराज दत्त संप्रदायातील एक महान संत आणि सद्गुरू मानले जातात. त्यांच्या भक्तांसाठी गुरुपौर्णिमा हा एक अत्यंत महत्त्वाचा दिवस असतो. या दिवशी स्वामींचे भक्त मोठ्या श्रद्धेने त्यांची पूजा करतात, नामस्मरण करतात आणि त्यांच्या शिकवणीचे पालन करण्याचा संकल्प करतात.
आज पहाटे माडखोल येथील श्री साई मंदिरात आमदार दीपक केसरकर यांच्या हस्ते अभिषेक महाआरती पार पडली। त्यानंतर केसरकर यांच्या निवासस्थानाकडून वाजत गाजत पालखी माडखोलच्या दिशेने रवाना झाली। अभंग भजनासह टाळ मृदुंगाच्या निदानात साई भक्त तल्लीन होऊन गेले होते। याप्रसंगी शिवसेना शहर प्रमुख बाबू कुडतरकर, युवा रक्तदाता संघटनेचे अध्यक्ष देव्या सूर्याजी, दत्ता सावंत, मालवणकर, सुधीर धुमे, सुजित कोरगावकर, आबा केसरकर, शैलेश मेश्री, विश्वास घाग, गजानन नाटेकर, अर्चित पोकळे, प्रवीण चौगुले, पांडुरंग वर्धम यांसह साई भक्त मोठ्या संख्येने पालखीत सहभागी झाले होते। जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था महाराष्ट्राच्या माध्यमातून व संस्थापक शिवसेना उपनेते निलेश सांबरे यांच्या संकल्पनेतून कोकणातील शालेय विद्यार्थ्यांना 25 लाख वह्यांचं वाटप करण्यात येणार आहे। गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून याचा शुभारंभ आज सावंतवाडी येथील जिल्हा परिषद शाळा क्रमांक 4 येथे करण्यात आला। मान्यवरांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांना या वह्यांचं वाटप करण्यात आलं। येथील जिल्हा परिषद शाळा क्रमांक 4 येथे हा उपक्रम जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या माध्यमातून या उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला। सावंतवाडी तालुक्यात 25,000 वह्यांचं वाटप विद्यार्थ्यांना करण्यात येणार आहे। त्याचा शुभारंभ गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून करण्यात आला। अटल प्रतिष्ठानचे संस्थापक ॲडव्होकेट नकुल पारसेकर व स्पर्धा परीक्षा विभाग प्रमुख वाल्मिक बिलसोरे यांच्या हस्ते मुलांना वह्यांचं वाटप करण्यात आलं। यावेळी व्यासपीठावरती केंद्र प्रमुख कमलाकर ठाकूर, मुख्याध्यापिका लक्ष्मी धारगळकर, शाळा समितीचे अध्यक्ष संतोष तळवणेकर, पत्रकार विनायक गावस, ज्योती राऊळ उपस्थित होते। या प्रसंगी ॲडव्होकेट नकुल पारसेकर म्हणाले, निलेश सांबरे यांचं सामाजिक कार्य फार मोठं आहे। रत्नागिरी येथे अत्याधुनिक असं रुग्णालय उभारत निःशुल्क सेवा ते देत आहेत। विद्यार्थ्यांसाठी 25 लाख मोफत वह्या वाटपाचं काम त्यांनी हाती घेतलं आहे। त्यातील 25,000 वह्यांचं वाटप सावंतवाडीत करण्यात येत आहे। भविष्यात संस्थेचं स्पर्धा परीक्षा केंद्र जिल्ह्यात सुरू करून अधिकारी निर्माण करण्यासाठी आपला प्रयत्न राहणार आहे असं मत व्यक्त केलं आहे। तर संस्थेचे स्पर्धा परीक्षा विभाग प्रमुख बिलसोरे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं। जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून दरवर्षी वह्या वाटप व करिअर मार्गदर्शन केलं जातं। आरोग्य, शिक्षण, महिला सक्षमीकरण, शेती या क्षेत्रात संस्थेचं कार्य आहे। आपण सर्वांनी स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करणं आवश्यक आहे। त्यासाठी शालेय स्तरावरच्या स्पर्धा परीक्षात सहभाग घ्यावा असं आवाहन त्यांनी केलं। कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रशालेचे शिक्षक महेश पालव यांनी केलं, तर आभार मुख्याध्यापिका लक्ष्मी धारगळकर यांनी मानले। याप्रसंगी शाळेच्या शिक्षिका पूजा शिंदे, तन्वी धोण, अंजना घाडी, वर्षा नाईक, शिल्पा जाधव, प्रणिती सावंत, विद्यार्थी पालक उपस्थित होते। वेंगुर्ला शहरामध्ये नागरिक कृती समितीने अनेक वेळा झालेल्या विकास कामांचा जनतेसमोर पर्दाफाश केलेला आहे। ज्या काही कामांमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे, जी कामं गरज नसताना सुद्धा तिथे निधी खर्च केला, अशा अनेक कामांचा नागरिक कृती समितीने पर्दाफाश म्हणून अक्षरशः लोकप्रतिनिधींना उघडं पाडलेलं आहे। हे सरकार, हे प्रशासन ज्या पद्धतीने काम करतोय, हे जनतेसाठी नाही, विकासासाठी नाही, तर स्वतःचे खिसे भरण्यासाठी, इथले जे दलाल आहेत, जे कोणी मध्यस्थी आहेत, यांचे खिसे भरण्यासाठी काम करतोय, अशा तऱ्हेचा जनतेचा आरोप आहे आणि जनतेचा समज आहे। महत्त्वाचा विषय असा आहे, या ठिकाणी कामं अनेक झालेली आहेत। विकासात्मक दर्जा मात्र ज्या पद्धतीने वेंगुर्ला पर्यटन स्थळाला मिळाला पाहिजे, तिथे मात्र विकास होताना दिसत नाही। ही दुर्दैवाची गोष्ट आहे। विधानसभेला सुद्धा पर्यटनातून बोट येणार, पर्यटन अनेक ठिकाणी पर्यटन स्थळ डेव्हलप होणार वगैरे वगैरे चर्चा झाला। विधानसभा संपली, निवडणुका झाल्या, आता कोणी त्याच्यावर बोलत नाही। या गोष्टीवर जास्त लक्ष केलं नाही, कारण सर्व जनतेसमोर आहे। परंतु या ठिकाणी आरोग्य यंत्र म्हणजे तुम्हाला विकास कामं करता आली नाही, जी विकास कामं केली त्याच्यात भ्रष्टाचार मोठा तो जनतेसमोर आला। परंतु आता खऱ्या अर्थानं आरोग्य यंत्रणेची म्हणजे आरोग्याची तरी जनतेच्या काळजी घ्या। आज उपजिल्हा रुग्णालय वेंगुर्ल्यामध्ये आहे, तिथे सोनोग्राफी नाही आहे, डायलिसिस सेंटर नाही आहे। आताच्या ह्या जगात ह्या मतदारसंघाचे आमदार, तुम्ही 4 टर्म्स आमदार झालात, त्याच्यात मंत्री झालात, आज या ठिकाणी खासदार आहेत, पालकमंत्री आहेत, आणि आरोग्य यंत्रणा इथली एवढी परिस्थिती गंभीर आहे, तिथे डॉक्टर्स नाही आहेत, औषधं नाही आहेत। प्रत्येक पेशंटला जवळपास म्हणजे साधा साप चावला, बिनविषारी आहे
तरी त्या बांबोईला घेऊन जावं लागतंय, अशी परिस्थिती इथल्या लोकांची झालेली आहे. म्हणजे गंभीर परिस्थिती उपजिल्हा रुग्णालय असून सुद्धा गंभीर परिस्थिती आरोग्याच्या बाबतीत जनतेची झालेली आहे. आज खऱ्या अर्थानं पावसाळा चालू आहे, अनेक रोगराई पसरते. या ठिकाणी आरोग्याची काळजी घेणं खऱ्या अर्थानं जनतेची गरजेचं आहे. मला आपल्या माध्यमातून आमदार आहेत, इथले खासदार आहेत, पालकमंत्री आहेत, यांना सांगायचंय कधीतरी वेळ काढा आणि उपजिल्हा रुग्णालय वेंगुर्ला येथे भेट द्या आणि परिस्थितीचा आढावा घ्या आणि असे जनतेचे जीव द्यायला देऊ नका, जनतेचे हाल करू नका, जेणेकरून प्रायव्हेट हॉस्पिटल म्हणजे खिशाला भुर्दंड जनतेच्या पडतोय हे लक्षात घ्या. आणि इथला जो प्रश्न आरोग्याचा, माझ्या मते डायलिसिस सेंटर, सोनोग्राफी सेंटर इथं झालं पाहिजे या ठिकाणी. कारण एवढी मोठी लोकसंख्या आहे. वेंगुर्ला पर्यटन स्थळातून आपण डेव्हलप करायला जातोय, परंतु इथं आरोग्याचं सुद्धा साधी डायलिसिस सेंटर, सोनोग्राफी नाही, इथं साफ सवलत इंजेक्शन नाही आहे. ही परिस्थिती आहे. मग अशा वेळी तुम्ही पर्यटन स्थळ डेव्हलप करून काय करणार आहात? कशा तऱ्हेने आरोग्याची यंत्रणा हाताळणार आहात? त्यामुळे तात्काळ ह्या गोष्टीकडे घ्या, अन्यथा आम्हाला शिवसेनेमार्फत आंदोलन छेडावं लागेल. हेच आजच्या या निमित्तानं आजच्या सांगतो की येणाऱ्या काळात अन्यथा आम्हाला मोठं आंदोलन आरोग्यासाठी, ह्या जनतेसाठी म्हणजे जनतेच्या आरोग्यासाठी आम्हाला आंदोलन हे उभारावं लागेल. गुरुपौर्णिमेनिमित्त प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षी माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांच्या निवासस्थानी माडखोल प्रति शिर्डीची पालखी दाखल झाली होती. गुरुपौर्णिमेनिमित्त प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षी माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांच्या निवासस्थानी माडखोल येथील प्रति शिर्डीची पालखी दाखल झाली. दरवर्षी गुरुपौर्णिमेच्या आदल्या दिवशी त्यांच्या निवासस्थानी श्री साईंची पालखी दाखल होते. केसरकर दाम्पत्याकडून यावेळी पादुका पूजन केलं जातं. बुधवारी सायंकाळी केसरकर यांच्या निवासस्थानी श्री साईंची पालखी दाखल झाली. दीपक केसरकर व सौ पल्लवी केसरकर यांच्या हस्ते साईबाबांच्या मूर्तीवर अभिषेक करून पादुकांची विधिवत पूजा करण्यात आली. त्यानंतर साईंची महाआरती झाली. त्याप्रसंगी शिवसेना जिल्हा प्रमुख अशोक दळवी, शहर प्रमुख खेमराज उर्फ बाबू खुडदरकर, वेंगुर्ला तालुका प्रमुख नितीन मांजरेकर, दत्ता सावंत, शुभांगी सुकी, नीता कविटकर, दीपाली सावंत, शर्वरी धारगळकर, किरण नाटेकर, दत्ताराम वाडकर, अर्चित पोकळे, सुजित कोरगावकर यांसह साई भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्ह्यात गुरुपौर्णिमेनिमित्त कणकवलीमधील भालचंद्र महाराज संस्थानच्या माध्यमातून गुरुपौर्णिमा उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. पाहूयात.
छोटी सून अण्णा महाराजांची. मी दरवर्षी तिथे असते इथे मठामध्ये आणि दरवर्षी गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम इथे साजरा केला जातो. दरवर्षी लाखो भक्त इथे दर्शनासाठी येतात. हा पारंपरिक उत्सव आहे. कोकण ही संतभूमी आहे. ह्या संतभूमीमध्ये अनेक संत येऊन गेले, त्यापैकी राहुल महाराज आणि आता हे अण्णा महाराज. ह्यामध्ये आम्ही आज गेले जवळजवळ 20-22 वर्ष इथे येत आहोत. नित्यनेम इथे अन्नदान होते, पारंपरिक बऱ्याच सामाजिक सेवा इथे केल्या जातात, खूप कार्यक्रम होतात. ह्या गुरुस्थानी आल्याने आम्हाला प्रचंड मानसिक समाधान मिळते आणि खूप चांगले वाईव्ज जायते इथे आणि खूप चांगलं समाधान मिळते. माझं नाव राजू अखरे, मी मुंबईवरून आलेलो आहे. अनुमती सांगायची म्हणजे चमत्कार नाही काय. मी आज जो आहे काय तो राहुल महाराज आणि अण्णा महाराजमुळेच आहे. आज जो काय मी दिसतो हे माझे कुटुंबसुद्धा त्यांच्यावर प्रचंड भक्ती करतात. इथे आल्यानंतर एक मनाला वेगळी शांती मिळते, समाधान मिळतं. इथून मग दिवस चांगलाच होता. दिवसाची सुरुवात पण इथूनच होते, चांगली होती सुरुवात. खूप आहे चांगल्यासारखे किस्से खूप आहेत. हा माझा मुलगा गणेश जयंतीला झालेला आहे आणि अण्णांचा मला फोन आलेला, अरे गणपती आला काय तर, आणि बरोबर 10:01 रुद्रेशचा जन्म झाला. कुठून येतो मी, कुठं असून तिथे हजेरी लावून जातो. तुमच्या व्यवसायात रावमांचेच आशीर्वाद आणि त्यांचेच चमत्कार. मी श्रीयुत नितीन सुनीता वसंत मांजरेकर, मी मुंबईहून आलो आहे. या 3 देवांच्या कृपेने आता मी इथे स्थायिक झालो आहे. माझं घर पण आहे इथे. मी 1973 पासून या 3 देवांच्या सानिध्यात आहे. श्री परमपूज्य श्री राहुल महाराज, परमपूज्य श्री अण्णा महाराज आणि परमपूज्य श्री गुरुवाका महाराज. आम्हाला यांचे असंख्य अनुभव आहेत. आज जो का मी तुमच्या समोर आहे ते या 3 देवांच्या कृपेनेच आहोत. इथे लाखो भक्तांना प्रत्येकाला काही ना काही अनुभव आलेला आहे. आणि आज राहुल महाराजांचं ब्रीद वाक्य होतं अन्नदान कर, ते अण्णा महाराजांनी अविरत चालू ठेवलं 1960 सालापासून. त्यानंतर अण्णा महाराजांचं होतं स्वच्छता, की तुम्ही स्वच्छता सगळे बघताय. इथे जास्त सेवेकरी नाहीत, 15-16 असतील, त्यातले 3-4 लोक ते सगळं स्वच्छ ठेवतात इथे. आणि असंख्य भक्ती येतात, त्यांची गाणी जे आपल्या देवाला सांगतात आणि ज्यांची भक्ती असते त्यांना लगेच अनुभव येतो आणि प्रत्येकाला अत्यानंद इकडे मिळतोच. सांगायला गेलं तर बरंच आहे. नितीन सुनीता वसंत मांजरेकर. दरवर्षी गुरुपौर्णिमा महाराजांच्या समाधीस्थानामध्ये साजरी होते. यावर्षी 10 जुलैला आज गुरुवार दिनाप्रित्यर्थ गुरुवार पण आला आहे आणि गुरुपौर्णिमा उत्सव संपन्न होत आहे. तर धार्मिक, सांस्कृतिक आणि दुपारी 1 ते रात्री 12 वाजेपर्यंत अखंड महाप्रसाद हा संपूर्ण आज गुरुपौर्णिमा दिनानिमित्त साजरा होत आहे. परमपूज्य राहुल महाराजांचे समाधीस्थान परमपूज्य राहुल महाराजांनी माघशुद्ध दशमी 1985 साली देह ठेवला. माघशुद्ध एकादशीला महाराजांचा देह दर्शनात ठेवण्यात आला आणि माघशुद्ध द्वादशीला हा औदुंबर जो आहे तो परमपूज्य राहुल महाराजांनी 1964 साली गाणगापूरून लावला आणि मला त्याच औदुंबराकडे बघत बसायचं आहे असं त्यांचे उत्तराधिकारी परमपूज्य अण्णा महाराज त्यांचे पुतणे होते त्यांना ते सांगायचे. आणि तशाच प्रकारे महाराजांचा समाधीस्थान आहे हा त्यांचा महाराजांचा पुढा हा औदुंबराकडे करून ठेवण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर महाराजांच्या समाधीस्थानी गुरुपौर्णिमा उत्सव हा निरंतर इथे साजरा होतो. आज 10 जुलै आजचा गुरुपौर्णिमेचा दिवस आपल्या सद्गुरू राहुल महाराज संस्थानचे कार्याध्यक्ष श्री विठ्ठूदादा आणि उपकार्याध्यक्ष श्री दशूदादा यांच्या नियोजनाखाली हा संपूर्ण कार्यक्रम संपन्न होतो आहे. सकाळी 5:30 वाजता नित्य काकड आरती, नंतर महाराजांचं समाधीपूजन, नामस्मरण, परमपूज्य अण्णा महाराजांचं समाधीपूजन, अखंड महाप्रसाद, नंतर भजन सेवा आणि संध्याकाळी 7 वाजता सांज आरती, महाराजांची पालखी प्रदक्षिणा आणि परत भजन असं या संपूर्ण कार्यक्रमाची रूपरेषा आहे. भाविकांमध्ये म्हणजे एक थोडक्यात सांगायचं गेलं तर पंढरपूर हे संतांचं माहेरघर आहे आणि हे पिंगोळी तीर्थक्षेत्र हे भक्तांचं माहेरघर आहे. आणि या संपूर्ण पिंगोळीमध्ये परमपूज्य सद्गुरू समर्थ श्री राहुल महाराज, परमपूज्य सद्गुरू समर्थ श्री अण्णा महाराज यांच्या वरदहस्ताखाली समस्त भक्तगणांची खूप गर्दी पाहायला मिळते. दुपारी 12 ते रात्री अखंड 11 वाजेपर्यंत महाप्रसादाचा सर्व भक्त आस्वाद घेतात आणि सर्वांवर परमपूज्य सद्गुरू समर्थ श्री राहुल महाराज, परमपूज्य अण्णा महाराजांची कृपादृष्टी गुरुपौर्णिमेनिमित्त अखंडित राहो अशी या सद्गुरूंच्या चरणी कृपाश्रित भक्तगणांच्या वतीने प्रार्थना करतो. अगदी लोक पूर्ण महाराष्ट्रातून लोक येतात, मुंबईपासून नागपूर, नाशिक, त्याच्यानंतर इकडे परत गेलं तो गोव्यावरून पण सर्व लोकांची आपल्याला इथे गर्दी पाहायला भेटते. नमस्कार, मी मुंबईवरनं, माझं नाव आहे प्रदीप जयवंत साटम. आज गेले 1994 पासून मी इथे आहे
आणि मला वेगवेगळे अनुभवापैकी आले. आता शेवटचा अनुभव म्हणजे आत्ता गेल्या एप्रिलमध्ये जेव्हा मला हार्ट अटॅक आलेला आणि मला 5 ब्लॉकेज होते, त्याच्यातनं मला परमपूज्य श्री राहू महाराज, परमपूज्य अण्णा महाराजांनी बाहेर काढलं. माझी अँजिओप्लास्टी झाली तेव्हा, पण त्याच्यात मी सुखरूप बाहेर पडलं. नंतर काय माझी आशाच नव्हती माझ्या जगण्याची. इथे आल्यावर मला एक प्रचंड समाधान मिळतं आणि प्रत्येक कार्यक्रम इथे उपस्थित राहतो. जेवढे कार्यक्रम होतात तेवढे इथे उपस्थित राहतो. परमपूज्य अण्णा महाराजांनी राहू महाराजांची मूर्ती स्थापना केली आहे. परत माझ्याकडं दुसरी एक राहू महाराजांची मूर्ती जी सूर्यवंशी हॉलला आमच्या प्रोग्राम होते, ती मूर्ती माझ्याकडे आली आहे. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. शक्तीपीठबाबत आमदार केसरकरांचं महत्त्वाचं विधान. निलेश राणेंनी आकडेवारी सभागृहात मांडली, मोठ्या निधीची केली मागणी. आणि नापणेच्या विकासासाठी कटिबद्ध, दीपक केसरकर यांची ग्वाही. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. धन्यवाद.